Hello friends, welcome to my channel. उन्हाळ्यात वाढलेले तापमान असले तरी त्याचबरोबर येणारी उन्हाळी सुट्टी ही खूप आनंद देऊन जाते. सुट्टी सगळ्यांनाच हवी असते. लहान मुलांना थोडे व्यस्त ठेवून चांगले काहीतरी शिकवावे असे तुम्हाला वाटत असेल तर आम्ही काही खास आयडियाज तुमच्यासाठी काढल्या आहेत. कसा बनवायचा चहा? चहा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: चहा पावडर, साखर, दूध, आले किंवा अद्रक, पाणी. नमस्कार, मी हर्षाली. आज आपण चहा बनवायला शिकणार आहोत. सर्वप्रथम पाणी, दूध, चहा पावडर, साखर आणि आलं. पहिले आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. फ्लेम स्लो कर. आपल्याला एक बाउल घ्यायचंय, भांड घ्यायचंय आणि ठेवायचंय. ओके. आता काय करणार? आता पाणी घ्यायचंय 1 कप आणि टाकायचंय. त्याच्यानंतर 1 हा असा स्पून आहे, 1 टीस्पून पहिले 1 स्पून फुल टाकायचं आणि 1 हाफ स्पून टाकायचं. आता साखर 4 स्पून फुल, टू 3 आणि 4. आता आपल्याला आलं घ्यायचं आणि किसून टाकायचं. माझं आलं टाकून झालं आहे. गॅसचा गॅस फास्ट करायचा आहे. थोडा फ्लेम. चहाला उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्याला थोडंसं कमी करायचं आहे गॅस. आपल्याला 1 कप फुल दूध टाकायचं आहे. आता आपला गॅस लो फ्लेम वरती चहा 5 मिनिटं उकळू द्यायचा.
आता 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला चहा गाळून घ्यायचा आहे. एका हाताने घट्ट पकड. हळूहळू ओतायचं आहे. हळूहळू. बस बस झालेलं आहे. बस. आता ह्या दुसऱ्या कपात ओत. हळूहळू ओतायचा. घाई करायची नाही. ओत अजून त्याच्यात पूर्ण. गाळणी ठेवून दे. आता आपण दोन जणांसाठी चहा रेडी आहे. Please like and subscribe my channel. Visit my website komalahirrao.com. Thanks for watching.